आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अलिबाग जवळच्या आगराव गावात. तिथली एक जगात भारी स्पर्धा बघायला, शिडाच्या होड्यांची स्पर्धा. गुढीपाडव्याला नवीन वर्षाचं स्वागत करून त्याच्या दुसऱ्या दिवशी इथले कोळी बांधव तयार होतात या अमेझिंग बोट रेससाठी. आगराव गावची शान आणि एकविरा देवीचा मान असलेली ही शिडाच्या होड्यांची स्पर्धा गेली 35-40 वर्ष सुरू आहे. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या 7-8 होड्या, बघायला आलेल्यांच्या 100 पेक्षा जास्त होड्या, एकविरा देवीची पालखी घेऊन जाणारी मानाची होडी आणि हजारो माणसांनी हा समुद्र भरून जातो. म्हणजे अक्षरशः पाण्यातल्या जत्रेचा फील येतो. लक्ष्मी, इरावती, पद्मावती यासारख्या नावाच्या होड्या पाण्यात उतरवल्या जातात आणि एका धमाक्यानिशी या होड्यांचं शीड उघडतात आणि स्पर्धेला सुरुवात होते. या स्पर्धेचं सगळ्यात मोठं चॅलेंज म्हणजे वारा. वाऱ्याची दिशा, त्याचा वेग आणि होडीच्या शिडांशी त्याचा होणारा कोन म्हणजे अँगल याच्यावर या होड्यांचं पाण्यातलं भवितव्य ठरतं. त्यामुळे ऑब्व्हियसली या होड्या चालवणारे तांडेल आणि त्यातले खलाशी यांच्या स्किलशिवाय ही स्पर्धा जिंकता येणं इम्पॉसिबल आहे. या स्पर्धेतला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे ज्या ठिकाणी या होड्या यू टर्न घेतात. वाऱ्याचा अंदाज घेत होडी उलटी फिरवणं आणि त्याचवेळी होडीत शिरलेलं पाणी बाहेर टाकणं हा होडीतल्या तांडेल आणि खलाशांसमोरचा मोठा टास्क असतो. वाऱ्याच्या उलट्या दिशेने होड्या चालवताना होडी बॅलन्स करताना चांगलीच तारांबळ उडते. काही वेळा तर होडी वाचवण्यासाठी होडी सोडून पाण्यात उड्या टाकाव्या लागतात. काही वेळा वाऱ्याच्या वेगाने आणि पाण्याच्या प्रवाहामुळे होडी भलत्याच दिशेला जाऊ शकते, तर काही वेळा शीड भिजून ही होडी पाण्यात कलंडू शकते. त्यामुळे या होडीतल्या तांडेल आणि खलाशांना खूप अलर्ट राहावं लागतं. ही स्पर्धा बघायला येणारे लोक फुल ऑन सजून धजून म्युझिक सिस्टीम घेऊन आपापल्या बोट्स, ट्रॉलर्स घेऊन पाण्यात उतरतात आणि आपापल्या टीम्सना चीअर करतात. आम्ही कोली दर्याचे राजे हाव म्हणत दररोज मासेमारीसाठी समुद्रात उतरणारे हे कोळी बांधव त्यांचं सेलिब्रेशनही असं समुद्रातच करतात. आपल्या महाराष्ट्र देशात साजरी होणारी ही समुद्राच्या पाण्यातली जत्रा खरंच खूप फॅसिनेटिंग आहे.